मित्रांनो, मी एक कुणाल पाटील आणि कुणाल पाटीलच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी चाललोय, थंबनेल बघितलंच असेल व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी. तर आता पुढचा व्हिडिओ बघा. आता तुम्ही आता आम्ही पोचलेलो आहोत सिडको भवनच्या इथे बेलापूरला. तर आता आपली ओला बुक केली आहे मी. चला आता पुढचा सीन बघा. शोरूमला पोचलेलो आहोत. हे बघा, आता होंडाईचे शोरूमला पोचल्यावर हे बघा. मम्मी कसं वाटतं? माझे नको.
कसं वाटतं पूजा झालेली आहे? हे आमचे गुंडेवाले. याही जास्त मदत केली आम्हाला व्हिडिओ काढायला. आणि आमच्या पंडितजी. आता सगळी सेटिंग समजतो आम्ही. आता सेटिंग काय आहे ती समजून घेतात. आम्हाला काय चॉकलेट मिळालं आहे. खोल आता चिकन टेप चॉकलेट मिळालेले आहे. या खायला. A few moments later. आता आलोय गाडी घेऊन आम्ही. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. थँक्यू फॉर वॉचिंग. बाय. Thank you for watching my video.